Hello everyone. In last video, we have discussed about speed with direction or velocity. So velocity म्हणजे काय आणि स्पीड म्हणजे काय याचा नेमका डिफरन्स आपल्याला आता माहित आहे. देर इज वन मोर टर्म ॲव्हरेज व्हेलॉसिटी, सरासरी वेग आपण त्याला म्हणतो. सो ॲव्हरेज व्हेलॉसिटी सुद्धा आपण ऑब्जेक्टच्या बाबतीत मेन्शन करतो. तर ती कधी करतो? Object moves along a straight line at a variable speed. We express the magnitude of its rate of motion in terms of a average velocity. समजा एक ऑब्जेक्ट आहे आणि तो ऑब्जेक्ट स्ट्रेट लाईन स्ट्रेट लाईन मध्ये तो मोशन करत आहे आणि तो स्ट्रेट लाईन मध्ये मोशन करत असताना त्याचं स्पीड हे व्हेरिएबल आहे. स्पीड चेंज होत आहे. तर अशा कंडिशन मध्ये त्या ऑब्जेक्टचं जे मॅग्निट्यूड आहे, मॅग्निट्यूड ऑफ इट्स रेट ऑफ मोशनचं मॅग्निट्यूड आपण ॲव्हरेज व्हेलॉसिटीच्या टर्म मध्ये एक्सप्रेस करतो. त्यावेळी आपण ॲव्हरेज व्हेलॉसिटी ही टर्म यूज करतो. आता याचं एक्झाम्पल म्हणायचं झालं, सेम एक्झाम्पल वी विल कंटिन्यू. अ कार ट्रॅव्हल्स अ डिस्प्लेसमेंट ऑफ 100 किलोमीटर इन 2 hours. इट्स ॲव्हरेज स्पीड इज 50 किलोमीटर पर आवर. एक कार आहे, सपोज ही कार आहे आणि कार 100 किलोमीटर डिस्प्लेसमेंट, सॉरी नॉट डिस्टन्स, 100 किलोमीटर डिस्प्लेसमेंट इट कव्हर्स इन 2 hours. 2 hours मध्ये 100 किलोमीटर इतकी डिस्प्लेसमेंट ह्या कारची होते. तर ह्या केसमध्ये आपण काय म्हणतो, कारचं ॲव्हरेज स्पीड 50 किलोमीटर पर आवर आहे. 50 कसं आलं? 100 डिवायडेड बाय 2. स्पीड इज ऑलवेज डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. सो 100 किलोमीटर डिवायडेड बाय 2. सो 100 डिवायडेड बाय 2 इज 50 किलोमीटर पर आवर. हे काय आलं? त्याचं ॲव्हरेज स्पीड आलं. म्हणजे इथं पुन्हा तीच कन्सेप्ट आहे की कारचं स्पीड हे 2 hours जर्नीमध्ये प्रत्येक वेळी 100 किलोमीटर होतं किंवा 50 किलोमीटर होतं असं नाही, 50 किलोमीटर पर आवर होतं असं नाही. मे बी ते स्पीड कधी कधी फास्टर होतं, कधी कधी स्लोअर होतं, कधी कधी ते स्पीड ऍक्च्युअली 50 किलोमीटर पर आवर पण होतं असेल, कधी कधी 40 होतं असेल, कधी कधी 30 होतं असेल, कधी कधी 10 होतं असेल, कधी कधी 45 होतं असेल. तर ते स्पीड काय होऊ शकतं, फास्टर असू शकतं किंवा स्लोअर असू शकतं, पण ते काही नाही, युनिफॉर्म नाहीये, ते व्हेरी होत आहे. 50 किलोमीटर पर आवर म्हणजे मी आय कॅन टेक इट फ्रॉम 0 किलोमीटर पर आवर टू 50 किलोमीटर पर आवर. ह्या 0 आणि 50 मध्ये ते कुठंही काय होऊ शकतं, व्हेरी होऊ शकतं. तर तिथं जी काय होणारी मोशन आहे ती मोशन ही व्हेरिएबल मोशन आहे, किंवा तिथं होणारी मोशन ही काय नाही, तिथं असणारं स्पीड हे काही नाही, कॉन्स्टंट स्पीड नाही आहे. अशा केसेसमध्ये जिथं नॉन युनिफॉर्म मोशन आहे, त्या नॉन युनिफॉर्म मोशनच्या केसमध्ये आपण ॲव्हरेज व्हेलॉसिटी, ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी आपण सांगताना कशी सांगतो, ॲव्हरेज व्हेलॉसिटी, इन टर्म्स ऑफ ॲव्हरेज व्हेलॉसिटी आपण व्हेलॉसिटी मेन्शन करतो. नॉन युनिफॉर्म मोशन असेल, नॉन युनिफॉर्म मोशन मध्ये आपण ॲव्हरेज व्हेलॉसिटी ऑब्जेक्टची डिफाईन करतो. आता ती कशी करतो? तर ॲव्हरेज व्हेलॉसिटी डिफाईन करायच्या अगोदर आपण फाइंड आउट काय करतो, चेंज इन व्हेलॉसिटी करतो. सो चेंज इन व्हेलॉसिटी इज व्हॉट? फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी. म्हणजे ऑब्जेक्ट हा एक इनिशियल पोझिशनला होता आणि त्याच्यानंतर सर्टन तो मोशन करून, सर्टन डिस्टन्स ट्रॅव्हल करून तो फायनल पोझिशनला गेला. तर फायनल पोझिशनला असताना त्याची व्हेलॉसिटी काय आहे आणि इनिशियल व्हेलॉसिटीला त्या ऑब्जेक्टची काय व्हेलॉसिटी होती, इनिशियल पोझिशनला असताना ऑब्जेक्टची काय व्हेलॉसिटी होती, त्या दोघातला डिफरन्स इज व्हॉट? चेंज इन व्हेलॉसिटी. सो चेंज इन व्हेलॉसिटी इज व्हॉट? फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी. मग आता जर मला ॲव्हरेज व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करायची असेल तर कशी करणार आपण कॅल्क्युलेट? इनिशियल व्हेलॉसिटी सपोज ती यू आहे, प्लस फायनल व्हेलॉसिटी सपोज व्ही आहे. सो इनिशियल व्हेलॉसिटी प्लस फायनल व्हेलॉसिटी डिवायडेड बाय 2. मग आपण तशी ॲव्हरेज व्हेलॉसिटी फाइंड आउट करू शकतो. म्हणजे मी ॲव्हरेज व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करायची असेल तर मला त्या ऑब्जेक्टची इनिशियल व्हेलॉसिटी माहित पाहिजे आणि ऑब्जेक्टची फायनल व्हेलॉसिटी माहित पाहिजे. व्ही ॲव्हरेज इज इक्वल टू यू प्लस व्ही डिवायडेड बाय 2. सो न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना ह्या फॉर्म्युलाचा आपल्याला उपयोग होईल. अजून दुसरा एक ऑप्शन, दुसऱ्या कोणत्या पद्धतीने आपण ॲव्हरेज व्हेलॉसिटी फाइंड आउट करू शकतो? सो फॉर दॅट वी नीड टोटल डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टोटल टाइम टेकन टू कव्हर दॅट डिस्प्लेसमेंट. ॲव्हरेज व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय? ॲव्हरेज व्हेलॉसिटी इज इक्वल टू टोटल डिस्प्लेसमेंट, रिमेंबर इट इज डिस्प्लेसमेंट, डिवायडेड बाय टोटल टाइम टेकन टू कव्हर दॅट डिस्प्लेसमेंट, टू ट्रॅव्हल दॅट डिस्प्लेसमेंट. हा ॲव्हरेज व्हेलॉसिटीचा काही फॉर्म्युला येईल. आता इथं सुद्धा महत्वाचं म्हणजे व्हेलॉसिटी आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळी आपल्याला काय सांगायला लागणार? डायरेक्शन सांगायला लागणार. मॅग्निट्यूड तर सांगायलाच लागणार, पण डायरेक्शन सुद्धा सांगायला लागणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणायचं झालं, इफ कार ट्रॅव्हल्ड 50 किलोमीटर इन 1 hour गोइंग वेस्ट, देन व्हेलॉसिटी ऑफ कार विल बी
50 किलोमीटर पर हावर वेस्टवर्ड और 50 किलोमीटर पर हावर वेस्टवर्ड्स. एकतर आपण हे असं नोटिफाय करणार किंवा हे असं नोटिफाय करणार. नोट करताना आपण 50 किलोमीटर पर हावर पण इथं मेन्शन करायला पाहिजेत आपल्याला. इट इज वेस्टवर्ड्स. कारण ही कार 50 किलोमीटर एका तासामध्ये ट्रॅव्हल करते. पण कोणत्या दिशेला? वेस्ट डायरेक्शनला, पश्चिम दिशेला. पश्चिमेकडं ती व्हिलॉसिटी आहे. वेस्ट डायरेक्शनला ती व्हिलॉसिटी आहे 50 किलोमीटर पर हावर. हे आपल्याला मेन्शन करावं लागेल त्या व्हिलॉसिटी बरोबर. म्हणून इथं लिहिलेलं आहे की देन व्हिलॉसिटी ऑफ द कार वुड बी 50 किलोमीटर पर हावर वेस्टवर्ड्स. 50 किलोमीटर पर हावर हे आपण असं सुद्धा लिहू शकतो किंवा 50 केपीएच. केपीएच मीन्स किलोमीटर पर हावर. असं सुद्धा आपण मेन्शन करू शकतो. सो ॲव्हरेज व्हिलॉसिटी इज व्हॉट? ॲव्हरेज व्हिलॉसिटी आपण कधी मेन्शन करतो? ज्यावेळी ऑब्जेक्ट हा स्ट्रेट लाईन पाथमध्ये मोशन करत आहे आणि त्याचं स्पीड हे व्हेरी होत आहे, म्हणजे स्पीड कॉन्स्टंट नाही आहे. त्या केसमध्ये आपण काय करतो? ॲव्हरेज व्हिलॉसिटी ही टर्म किंवा ॲव्हरेज व्हिलॉसिटी आपण तिथं त्या ऑब्जेक्टची मेन्शन करतो. थँक्यू.